मित्रांनो, जेव्हा आपल्यावर अचानक एखादं मोठं संकट येतं तेव्हा मात्र आपण अगदी भांबावून जातो आणि मग आपण ईश्वराकडे धाव घेतो. आपली या संकटातनं सुटका व्हावी म्हणून ईश्वराकडे साकडं घालतो. ते संकट कोणत्याही प्रकारचं असू शकतं, शारीरिक असेल, मानसिक असेल, आर्थिक असेल, पण त्यातनं आपली सुटका आता ईश्वरच करू शकतो हे आपल्याला माहिती असतं आणि म्हणूनच आपण त्याच्याकडे धाव घेतो. दत्तगुरूंची सुद्धा अशी अनेक व्रतं आहेत जी शीघ्रफलदायी आहेत आणि जी संकट काळातून आपली सुटका करतात. आकस्मित संकट असेल, अरिष्ट असेल, गंडांतर असेल, तर त्यातनं सुटका होण्यासाठी 16 गुरुवारचं संकट निवारक व्रत केलं जातं. हे व्रत शीघ्रफलदायी म्हणून प्रसिद्ध आहे. हे व्रत कसं करावं बरं? 16 गुरुवारचं हे व्रत करताना 16 गुरुवारी उपवास करावा. आणि हा उपवास कसा करायचा? तर तुम्ही सकाळी थोडा फलाहार किंवा फराळ करू शकता आणि दूध घेऊ शकता. दिवसभर या पद्धतीने उपवास केल्यानंतर संध्याकाळी दत्तात्रेयांची यथासांग पूजा करावी. ही पूजा करताना धूप, दीप, गंध, पुष्प, नैवेद्य हे सगळं दत्तात्रेयांना अर्पण करावं. रात्री उपवास सोडताना सात्विक आणि पिवळ्या पदार्थांचं भोजन करावं. उपवास सोडताना एक घास सगळ्यात आधी बाजूला काढून ठेवावा. आणि लक्षात घ्यायचं आहे की उपवास तोडतानाचं अन्न हे सात्विक असावं, अर्थात ते कांदा लसूण विरहित असावं. या व्रताची काही पथ्य आणि नियम सुद्धा आहेत, त्यांचं सुद्धा पालन केलं गेलं पाहिजे. या व्रताच्या दिवशी म्हणजेच गुरुवारी वाईट बोलू नये, शिव्याशाप देऊ नये, चहाड्या चुगल्या करू नये, मांसाहार करू नये, मदिरा सेवन करू नये. गुरुवारी व्रत काळात केस कापू नये, कपडे धुवू नयेत, माठ आणि पिंपही विसळू नयेत. या गुरुवारचं उद्यापन कसं करायचं? 16 गुरुवारी व्रताचं उद्यापन करावं. ब्राह्मणास बोलावून भोजन आणि दूध द्यावं. यथाशक्ती दक्षिणा, एखादा दत्तग्रंथ भेट म्हणून द्यावा आणि या व्रताची सांगता करावी. हे व्रत करत असताना गुरुवारच्या दिवशी दिवसभर उपवासाबरोबर दत्तात्रेयांचं नामस्मरण करावं. काही स्तोत्र येत असतील तर ती सुद्धा म्हणावीत. थोडक्यात काय तर संपूर्ण दिवस दत्त उपासनेमध्ये व्यतीत करावा. कुठल्याही प्रकारची हिंसा करू नये, गरजेपुरतंच बोलावं, ब्रह्मचर्याचं पालन करावं, खोटंही बोलू नये. याप्रमाणे मनापासून हे 16 गुरुवारचं व्रत केलं तर नक्कीच जे काही संकट आपल्यावर आलेलं असतं ते दूर होतं. दत्त महाराजांची कृपा आपल्यावर होते आणि दत्त महाराज आपल्याला प्रत्येक संकटातून बाहेर काढतात असं मानलं जातं. लक्षात घ्या, जेव्हा मानवी प्रयत्न करून थकतात, संपतात, तेव्हा मग ईश्वराशिवाय दुसरा आधार उरत नाही आणि मग अशा व्रतांची आपल्याला मदत होते. यामुळे आपलं मनोबल वाढतं, आपले विचार सकारात्मक होतात आणि मग आपल्या आयुष्यातही सकारात्मक गोष्टी घडू लागतात. तुम्ही सुद्धा दत्तगुरूंचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु दत्ता लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.